बायका घाबरतात बोला। काय घेऊ नाव ग? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आता मी चालले बाहेर म्हणजे आमच्या वाडीमध्ये ना आज सत्यनारायणची पूजा आहे आणि म्हणजे संध्याकाळी पूजा आहे आणि जेवण वगैरे पण आहे संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेस। मग आता जेवण करायला सुरुवात करतात सर्वजण, म्हणून जाते मी थोडीशी मदत करायला। तर दिशाना आहे बाहेर, तिला थांबवले, साखळी घेतले, भाग्या आणि शेरू यांना बांधून ठेवायचे ना तर माझ्या मागे मागे येतील म्हणून। चला कोणाला तर भाग्याला बघ कुठे गेलाय तो। दिशा सगळ्यांना हाय कर। दिशा बघा सायकल घेऊन मला घ्यायला आले ना। थांब ग। हा कोण कोण आले बाय? हात तर वर करा, हात वर करा, हात वर करा। पूजा येला पूजा। आधी काय लाजून घ्या, मी बोलते। बोला बोला काहीतरी। काय बोलायचं ग? या बायका घाबरतात बोला। या बघा या आमच्या वाडीतल्या बायका, ह्या मुंबईवरून आल्यात ना तुम्ही सर्वजण। ह्या आमच्या काकू आणि इथे जेवणाला सुरुवात झालेली आहे। तेव्हा इथे चुली पेटवल्यात। इकडे बघा, ओ तांदूळ धुणारे इकडे बघा, हे बघा हे। ओ काकी इकडे बघा, ह्या बघा ह्या पण मुंबईवरून आल्यात पूजेसाठी। सगळेजण घाबरतात शूटिंग चालू केले का। ह्याचं काढून आणशील? हा त्याला बरं नाही काय ग? तोंड कसं झालंय? जेवला नाही? अच्छा हा जेवलं ना। एका प्रसादी आता मोठो काय करू त्याचा काम झाला। अरे त्याच्यात होत नाही, त्याला 2 टोपात तर जेवणाची तयारी चालू झाली होती। तोपर्यंत म्हटलं तुम्हाला आमचं जे मंदिर आहे ब्राह्मण देवाचं ते दाखवते। तर मंदिराच्या बाहेर बघा अशी सुंदरशी रांगोळी काढली होती मुलींनी आणि हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर। तर इथे सुद्धा पूजा वगैरे करून झाली होती। सत्यनारायणची जी पूजा आहे ती मंदिराच्या इथेच मांडली होती आणि पूजा चालू होती। तर थोडीफार पूजा तुमच्याशी शेअर करते। याने दुःखी झालेली आपल्या संत कसे मिळेल तर भटजी काकांना तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, खूप वयस्कर आहेत, त्याच्यामुळे जी काही पूजा विधी चालू होती ना त्यांचा आवाज बघा खूप कमी आहे। म्हणजे फार पूर्वीपासून म्हणजे बोलतात ना पिढ्यानपिढ्या जे असतात ना, तर हेच भटजी काका येतात इथे पूजा वगैरे करायला। आणि आजसुद्धा खूप छान प्रकारे त्यांनी पूजा इथे केली होती। पूजा करून झाली आणि आरतीला आता सुरुवात होणारच होती। तर थोडीफार जी सत्यनारायणची आरती आहे ती तुमचे शेअर करते। म्हणजे खूप छान झाली आरती, पहा तुम्ही सगळ्यांनी आणि ऐका सुद्धा।
रामदेव महाराज की जय। झाला काकांचं काकांचं झालं ना तुमच्या आवाज मोठा कर. मी साधाच नाव घेते. काय घेऊ नाव ग? निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फार. सुनील पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. माई माणूस गेली ती लाईट. लाईटीचं बघायचं ना काहीतरी काय झालं ते. फोन करून चौकशी करायला सांगा. मग ते जेवण होणार कधी हे? झालं आता काय लाईटीची गरज अशी पण असं पूजा तर झाली. वाटप नको जेवणाला. तुझ्या झाली सगळा चुकला ना गो. हा मग हवा तर नाही. लाईट न ते गडबड झाली सगळी. टाकू ना आपलं ना. हा इथे काय कपडा आहे का? पाणी पाणी तो जग घ्या जग टाकी डाल. तर पूजा छान प्रकारे झाली. आरती सुद्धा खूप सुंदर झाली. आणि तिकडचं सगळं झाल्यानंतर मी पुन्हा आलेली आहे जेवणाच्या इथे. आणि काय झालं होतं की लाईट गेली होती. लाईट गेल्यामुळे थोडीशी अडचण झाली होती. म्हणजे मसाले जे होते ना, भाजीचा मसाला आहे म्हणजे वाटप जे असतं आपलं आणि डाळीचं वाटप ते वाटायचं बाकी होतं. आणि बघा जास्त प्रमाणात जेवण करायचं होतं. म्हणजे 150 माणसाचं जेवण होतं. त्याच्यामुळे मसाले पण त्याप्रमाणेच वाटायचे होते. म्हणून सगळीजणं ना लाईटीची वाट बघत होते. तर भात बनून झाला होता. म्हणजे 2 मोठे मोठे टोप म्हणजे मला वाटतं जवळजवळ 15 ते 16 किलो भात बनवून झाला होता. आणि इथे मग आम्ही डाळ फोडण्यात द्यायला सुरुवात केली. म्हणजे त्या काकीनं सांगितलं की आपण ना फोडणी देऊया आणि लाईट आल्यानंतर पटापट मसाले वाटून ते आपण वरून टाकलं तरी पण चालून जातात. तर सगळ्यात आधी जे डाळीला फोडणी दिली मी आणि दुसऱ्या चुलीवरती दुसरा टोप भाताचा ठेवलेला होता. आता काय काय कार्यक्रम होणार आहे संध्याकाळच्या वेळेस ते पण तुम्हाला मी थोडंफार सांगते ह्या व्हिडिओमध्ये. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. नंतरला लहान मुलांचे डान्स वगैरे असतात ना ते होतं. परत भजन आणि नंतर डबल बारी असे 5 ते 6 कार्यक्रम आणि अजून स्वागत समारंभ असे सगळे कार्यक्रम ठरलेले होते. भजन खूप सुंदर झालेलं आहे. परत डबल बारी आहे ना ते पण खूप सुंदर झालेलं आहे. लहान मुलांचे डान्स त्याच्यामुळे कसं जास्त मी शूटिंग केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या व्हिडिओमध्ये ते नाही तुमच्याशी शेअर करता येणार आहे. कारण इतकं सुंदर ते डबल बारी आहे ना. तर डबल बारीचा कार्यक्रम खूप सुंदर झाला. त्याच्यामुळे विचार माझा चालू आहे की थोडंसं जास्त मी तुमचे शेअर करते पुढच्या व्हिडिओमध्ये. लहान मुलांचे डान्ससुद्धा खूप सुंदर झाले होते. तर इथे जेवणाचं बघा म्हणजे डाळ वगैरे होत आले होते. आणि तेवढ्यात मला समजलं की हळदी कुंकू चालू झालेला आहे. सर्व ज्या बायका आहेत ना खूप छान प्रकारे तयार होऊन आल्या होत्या. आणि हे बघा ह्या आमच्या वाडीतल्या बायका आहेत.
आणि ह्या ज्या बायका आहेत त्या आजूबाजूच्या वाडीतल्या बायका असतात ज्या आवर्जून पूजेच्या पाया पडायला आणि हळदीकुंकवाला आलेल्या होत्या. तर हळदीकुंकू म्हटलं का वाण बघा आलं. तर आमच्या इथे हळदीकुंकवाला म्हणजे आमच्या इथेच नाही म्हणणार मी की आमच्या गावच्या ठिकाणी हळदीकुंकवाला वाण म्हणून जे देतात ना ते घरामध्ये उपयोगी पडेल अशी वस्तू दिली जाते. तर हे आमच्या इथे आज वाण म्हणून साखर असतं ना ते पॅकिंग करून दिलं होतं. आणि खूप छान कल्पना आहे. म्हणजे नारळ, साखर आहे, साबण आहे, अशा ज्या वस्तू असतात ज्या किचनमध्ये आपल्याला उपयोगी पडतात, स्वयंपाकघरात उपयोगी पडतील अशा वस्तू दिल्या जातात. त्याच्यामुळे ही जी कल्पना आहे ती मला ना फार आवडली. तर लाईट बघा आली आणि लाईट आल्यानंतर पटापट आमच्या ज्या काकी वगैरे सर्व होत्या ना त्यांनी मसाले वाटून घेतले आणि वाटलेले मसाले इथे आणून दिलेले आहेत. डाळ झाली होती एकीकडे फोडणीला घालून, भातसुद्धा तयार झाला होता आणि इथे आम्ही वाटाण्याची भाजी आहे ना ती फोडणीला घालत होतो काकू आणि मी. तर पटापट सगळं काम झालं आमचं. म्हणजे जेवणाचं काम मला वाटतं 5:30 पावणे 6पर्यंत सगळं जेवण रेडी करून झालं होतं. फक्त पापड जसं ना ते तळायचे बाकी होतं. म्हणजे सगळं वेळेत झालं होतं. जेवण वेळेत झालं, पूजा वेळेत झाली. म्हणजे छान प्रकारे कार्यक्रम असा पार पडला होता. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांशी मी शेअर केलं होतं की जेवण करायचं काम जे असतं म्हणजे असं मोठ्या प्रमाणात जेव्हा स्वयंपाक करायचा असतो तर हे माझं ना आवडीचं काम आहे आणि खूप आवडतं मला. म्हणजे मी अगदी रमून जाते या स्वयंपाकाच्या कामामध्ये. म्हणजे कितीही मोठ्या प्रमाणामध्ये जेवणाचं काम असू दे हे मला खूप आवडतं. अगदी मनापासून ते सगळं मी करते. तर आजचा मेनू तुम्हाला मी सांगते. म्हणजे जेवण काय होतं ते तुम्हाला सांगते. हिरव्या वाटाण्याची भाजी, डाळ आणि भात, पापड, लोणचं आणि गोड. आता हे तुम्हाला कमी प्रमाण दिसतं आहे पण अजूनही टोपं भरलेली आहेत. जास्त नाही वाजलेत. तर आम्ही बघा आता आलो आहे घरी. हे बघ कुणाच्या गावाने मी जेवण वगैरे करून झालं. थोडासा कार्यक्रम म्हणजे हळदीकुंकवावरून ते पण करून झालं. हे बघ ह्यानं चावून लागली, वाघ्याशिवर ओरडायला लागली. आता आम्ही चाललो जरा हातपाय स्वच्छ धुणार, फ्रेश होणार, तयार होणार, पुन्हा यायचे. रात्री परत ना भजनाचा कार्यक्रम आहे आणि डान्स वगैरे असतं ना ते सुद्धा आहे. हां त्याच्यामुळे थोड्या वेळ पुन्हा यायचंय. आता कुणाच्या गावानं चहा वगैरे प्यायचं आहे ना म्हणून आम्ही आता घरी आलो. तेव्हा दोघं जण कसे वाघ्याशिवर ओरडतात. आली आली हा चला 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 घरी. गाडी कोणाची येते? गरे काढू दे मला. गरे काढूया. आवाज आहे ना. चला गरे काढूया. चला गरे काढूया. अरे अरे हा बस फॅन चालू ना आतमध्ये बघ. फॅन चालू बघ. चला मग आजच्या ह्या व्हिडिओची एंडिंग आता मी इथेच करते. आवड असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.